कसं काय मुंबई, मी मुंबईकर कुणाल. मी माझ्या संपूर्ण टीमच्या जोडीला आज कोलाडला चाललेलो आहे. बाकीचे मेंबर्स याची वाट बघतोय. 10:30ला एक्झॅक्ट इकडनं राईड स्टार्ट होणार आहे. चला. बाईकवरून बाईक पडली आहे, तर तुम्ही पुढे जा, मी येतो, त्यांच्यासाठी थांबतोय मी. विशाल तू लीड कर. कसं काय मुंबई, आता मी पळसपे फाट्याला आलेलो आहे आणि माझ्यासमोर श्री दत्त स्नॅक्स कॉर्नर आहे आणि आम्ही तिकडे मिसळ खायला थांबलेलो आहे. पूर्ण टीम मागे आहे, खूप मजा करतात आहे. हावऱ्या हावऱ्या. आता ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो आहे. रस्ता बऱ्यापैकी दिसतोय. चला पुढे बघू काय होते ते. चायला वाट लावली. मगाचा रस्ता सोडला तर आता रस्ता खूप बऱ्यापैकी छान आहे. आणि आत्ता आम्हाला असंही खूप उशीर झाला आहे. अर्जुन सरांची बॅग पडली त्याच्यामुळे आम्हाला भरपूर वेळ थांबावं लागलं. त्यानंतर रस्त्यात असलेले ट्रॅफिक वगैरे ह्या गोष्टींमुळे आणि मगाचा जो रस्ता, त्यामुळे आता आम्हाला जास्तीत जास्त अंतर खूप कमी वेळात क्रॉस करायचं आहे. आता आम्ही ब्रेकसाठी थांबलेलो आहोत. सांगायचं झालं तर खोपोलीनंतरचा जो रस्ता होता, प्रवास होता आमचा, अतिशय खडतर होता. कारण ठिकठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत. ते पालीनंतर रस्ता खूप चांगला आहे असं आम्हाला इकडच्या गृहस्थांकडनं कळलेलं आहे. आता खऱ्या अर्थाने आम्ही राईड एन्जॉय करतोय. अतिशय सुंदर रस्ता, पालीनंतरचा रस्ता सांगितल्याप्रमाणे अतिशय सुंदर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे आम्हाला खूप राईड करायला मजा वाटते. सूर्यसुद्धा आता निरोप घ्यायच्या तयारीत दिसतोय. लवकरात लवकर आता आम्हाला पोचावंच लागेल. फायनली आता आम्ही आमच्या एका लोकेशनला आलेलो आहे जिकडे आमचे टेंट्स आहेत आणि खूप चांगलं सारं म्युझिक चालू आहे आणि खूप लाईटिंग वगैरे मस्त बघायला आम्हाला खूप छान वाटतं. तुम्ही बघू शकता लोकेशन. सगळे इकडे खूप मजा करतात आहेत. सगळे आता सेटअप लागायला लागलेलं आहे आणि अतिशय सुंदर वातावरण आहे आणि आजची रात्र आम्ही खरोखरच खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय करू असं मला वाटते. आता
मी माझ्या टेंटमध्ये जातो. चला. आजची रात्र खूप छान एन्जॉय केली सर्वांनी. आता उद्याची आतुरता. चला, गुड नाईट. उद्या भेटू. कसं काय मुंबई, गुड मॉर्निंग. आता मी ड्रोनच्या सहाय्याने इकडची काही दृश्य टिपण्याचा प्रयत्न करतोय. कॅम्पची लोकेशन आणि आजूबाजूचा असलेला परिसर अतिशय सुंदर असल्यामुळे मला ही चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. कसं काय मुंबई, मी मुंबईकर कुणाला. आता आम्ही आलोय कोलाड रिव्हर राफ्टिंगला. डॅमचे पाणी सोडलेले आहे आणि थोड्या वेळात आम्ही रिव्हर राफ्टिंगला सुरुवात करू. माझी संपूर्ण टीम मागे उभी आहे. आता आम्ही रिव्हर राफ्टिंगला सुरुवात करतोय. सगळ्यांनी आपापल्या पोझिशन घेतलेल्या आहेत. बघूया सगळ्यांचं काय होतंय ते. जशी बोट पुढे पुढे सरकते तसा पाण्याचा वेग सुद्धा वाढत चालला आहे. आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि पुढे काय होईल आम्हाला खरंच काही कल्पना नाही आहे, पण जे काय होते ते आम्ही खूप एन्जॉय करतोय. अरे पकड पकड पकड.
अर्जुन सर आणि विशाल तर खूप धमाल करतात आहेत. जेव्हा पुढे समोर बोट चांगले दिसतात तिकडे आमचा पहिला स्टॉप आहे आणि आम्ही पहिल्या स्टॉपच्या खूपच जवळ पोचलो आहे. कसं काय मुंबई. आता आम्ही आलेलो आहे रिव्हर राफ्टिंगचा एक पडाव पार केलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक आमचे 2 पडाव असणार आहेत आणि पहिल्याच्यात फुल मजा आली, फुल धमाल केली. आमच्यातला एक जण पाण्यामध्ये सुद्धा गेला, तर त्याला काढण्यात पण आम्हाला यश आलं. आता पुढचा आमचा जो पडाव असणार आहे तो थोडा टफ असणार आहे. पुढे चालू करण्याच्या आधी थोडा ब्रेक घेऊया.
रिव्हर राफ्टिंगचा दुसरा भाग अतिशय खतरनाक, अतिशय ॲडव्हेंचर आणि खूप मस्त होता. सारखे पाण्याचे फटके आणि आम्ही भिजत होतो, खूप एन्जॉय करत होतो. आता इथे पाणी खूप संथ आहे आणि आम्ही इकडे पाण्यात उड्या मारणार आहोत. सो खूप एक्सायटेड आहे. भाई बचाओ! चाललंय का बघ. आता आम्ही इकडे पोहोचतोय, मस्त खूप मजा करतोय. आमची पूर्ण टीम इकडे फ्लोट करते आता. चलो. आणि आमच्या संपूर्ण टीमने बेडरपणे हा संपूर्ण रिव्हर राफ्ट कंप्लीट केलेला आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं स्माईल हे त्याचं एक चांगलं उत्तर आहे. ही राईड आणि ही रिव्हर राफ्टिंग मी आणि माझे मित्र कधी विसरणार नाही. आम्ही लोकांनी खूप एन्जॉय केलं, रिव्हर राफ्टिंगची मजा घेतली. आता पावसाळ्यातसुद्धा आम्ही इकडे येणारच आहोत पुढच्या वर्षी. आता मी आणि माझी संपूर्ण टीम परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आम्हाला संध्याकाळ व्हायच्या आधी मुंबई गाठायची आहे, कारण मधला रस्ता अतिशय खराब आहे. चला. कसं काय मुंबई, मी मुंबईकर कुणाल. माझा एकंदर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला आवडला सुद्धा असेल. पण त्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणं महत्त्वाच्या समजतो. ज्यावेळी तुम्ही कोलाडसाठी जाल तर कोलाडसाठी जाताना खोपोली टू पालीपर्यंतचा जो रस्ता आहे तो अतिशय खराब कंडिशनमध्ये. गेले 3-4 वर्ष तिकडच्या गावकऱ्यांकडनं कळलं, गेले 3-4 वर्ष त्या रस्त्याचं काम चालू आहे, पण ते प्रॉपर झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे जो आम्हाला त्रास सहन करावा लागला. आमची राईड 1 ते 2 तास त्याच्यामुळे डिले झाली. त्याच्या व्यतिरिक्त येतानासुद्धा आम्हाला तो त्रास झाला. प्लस कल्याण, मुंब्रा वगैरे ह्या भागात असलेली ट्रॅफिक जामची समस्या, याचा आम्हाला त्रास झाला. अदरवाईज आमची संपूर्ण राईड, आमची रिव्हर राफ्टिंग, आमची कॅम्पिंग खूप मस्त झालेली आहे. आम्ही खूप एन्जॉय केलेलं आहे. संपूर्ण आमची टीम जी होती तीही खूप एन्जॉय करत होती. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते तुम्ही मला द्या, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. माझं यूट्यूब चॅनल मुंबईकर कुणाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनाही सांगा आणि तुमच्या ह्या शुभेच्छा माझ्या मागे अशाच राहू द्यात. चला, बाय.